मी एक वडा तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे आणि किती छान क्रिस्पी झालाय तोही तुम्ही ऐकू शकता। किती छान झालेला आहे तुम्ही पाहू शकता। नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पितृपक्षामध्ये केले जाणारे वडे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मेजरिंग कपने मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे। 2-3 पाण्याने मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तासाभरासाठी मी भिजत ठेवलेली आहे। डाळ आपली छान भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता। 3-4 चमचे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे। थोडीशी चिंच घेतलेली आहे। 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। 2-3 चमचे मी डाळवं घेतलेले आहेत। थोडी कढीपत्त्याची पाने आणि थोडं आलं घेतलेलं आहे। हे सगळं आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। थोडंसं हिंग, मोहरी आणि कढीपत्त्याची पानं आणि चवीनुसार मीठ हे आपल्याला डाळीमध्ये टाकायचं आहे। 2 हिरव्या मिरच्या, आलं घेतलेलं आहे, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। आता आपल्याला पाण्यातली डाळ अशी काढून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये अशी निथळत ठेवायची आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल आणि डाळीमध्ये जास्त पाणी होणार नाही। आपल्या डाळ आपण निथळत ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया। सर्व हे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। मीठ टाकायचं आहे, थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगोदर आपण चटणी करून घेतली की गरम गरम वड्यांसोबत आपल्याला चटणीचा आस्वाद घेता येईल। आपलं वाटण तयार झालेलं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता किंवा तडकाही देऊन खाऊ शकता। वाटलेलं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे। थोडीशी दाट वाटत आहे, मी थोडंसं ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे। आता ते यामध्ये ॲड करून घेत आहे मी। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण याला आता एक तडका देणार आहोत। तडका पळीमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। 2-3 चमचे आहेत ते तेल। आता मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। थोडंसं हिंग टाकायचं आहे। आता हे चटणीवर टाकून द्यायचं आहे आपल्याला। आपली चटणी तयार झालेली आहे। 10-15 मिनिटं झालेले आहेत। आपण डाळ पाण्यातून काढून निथळत ठेवलेली आहे। आता ते आपल्याला वाटून घ्यायची आहे। मिक्सरमध्ये मी सर्व डाळ काढून घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपण 2 घेतलेल्या मिरच्या, थोडंसं आलं आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे। आता हे छान आपल्याला मऊ असं वाटून घ्यायचं आहे। आवश्यकता लागली तर फक्त 1-2 चमचेच पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही। चालू बंद करत आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि चमच्याने अशी हलवून घ्यायची आहे। एखादा चमचा असं पाणी टाकायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व मिश्रण आपण काढून घेऊया। मी या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे। 5 ते 6 मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे। आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे ओल्या खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर हे देखील जिन्नस तुम्ही टाकू शकता, पण मी आज असे साध्या पद्धतीनेच बनवत आहे। एकाच डायरेक्शनमध्ये 5 ते 6 मिनिटं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये हवा भरली जाईल आणि आपलं पीठ चांगलं हलकं फुलकं होईल आणि आपले वडे छान आपले आतून मऊ आणि बाहेरून छान क्रिस्पी होते। 5-6 मिनिटांसाठी मी पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे। आता आपण चेक करूया की आपलं पीठ हलकं फुलकं झालेलं आहे की नाही। थोडासा असा गोळा घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये टाकायचा आहे। तो वरच्यावर तरंगला की समजायचं आहे आपलं पीठ छान हलकं फुलकं झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता अजिबात खाली तळाला बसत नाही, म्हणजे आपलं पीठ चांगलं हलकं फुलकं झालेलं आहे। आता आपण याचे वडे करायला घ्यायचे आहेत।
आता आपण वडे बनवायला घेणार आहोत। वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये हलकासा हात असा ओला करून घ्यायचा आहे आणि मी एक चहा गाळण घेतलेली आहे, त्याला हे असं पाणी लावून घ्यायचं आहे। आणि असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला। तो गोळा यावरती असं आपल्याला ठेवायचा आहे। सगळ्या बाजूने एकसारखं करायचं आहे आपल्याला। आणि मध्यभागी असं आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे। बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलंच आहे। आता त्यामध्ये आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे। गाळण अशी हलकीशी उलटी करायची आहे। पुन्हा आपल्याला थोडंसं चाळणीला पाणी लावून घ्यायचं आहे, हात असा पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि एक असा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा असा चाळणीवरती ठेवायचा आहे आणि सर्व बाजूने असं बोटाने करून घ्यायचं आहे। मध्यभागी असं बिळ पाडून घ्यायचं आहे। आणि तेलामध्ये सोडायचं आहे। वडे आपले छान तेलावरती तरंगत आहे, तुम्ही पाहू शकताय। सोडा अजिबात मी वापरलेला नाहीये, म्हणजे आपलं पीठ छान हलकं फुलकं झालेलं आहे। आता ह्याला पलटवून घ्यायचं आहे। आपले वडे दोन्ही साईडने आपल्याला सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत। छान किती सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेला आहे। मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, मोठ्या गॅसवरती तळायचे नाहीयेत। मोठ्या गॅसवरती तळल्यानंतर आपले वडे फक्त वरतून असे तळल्यासारखे दिसतील, पण आतमध्ये कच्चेच राहतील। दोन्ही बाजूने आपण सोनेरी रंगापर्यंत आपले वडे तळून घेतलेले आहेत, त्यात आपण काढून घेऊया। आता मी एक तुम्हाला हातावरती करून दाखवणार आहे। पाण्यामध्ये हात अगोदर ओला करून घ्यायचा आहे आणि मग असा गोळा घ्यायचा आहे आणि मध्ये असं बाजूने सगळीकडे असं शेप द्यायचा आहे चांगला आणि मध्ये असं बिळ पाडायचं आहे। आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे। पितृपक्षात केले जाणारे वडे तयार आहेत। मी एक वडा तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे आणि किती छान क्रिस्पी झालाय तोही तुम्ही ऐकू शकता। किती छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।